दिसतोय केक आणि खायला अतिशय टेस्टी लागतो। तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसं झालं मला कमेंट करून जरूर कळवा। चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। केक आता आपण कट करून पाहूया। अगोदर एका बाउल मध्ये आपल्याला अर्धा कप दही घ्यायचे। दह्यामध्ये आपल्याला 1/4 कप आपल्याला तेल घालायचे। फेटून घ्यायचे व्यवस्थित। दही आणि तेल पूर्ण असे एकजीव झालं पाहिजे। तेल आणि दही पूर्ण एकजीव झालेला आहे, व्यवस्थित मिक्स झालेला आहे। एक चाळण ठेवायची आपल्याला। मैदा घ्यायचा आहे। 1 कप मैदा घेतलेला आहे आणि त्यात आपल्याला अजून 1/4 कप मैदा घालायचा आहे, म्हणजे 1 + 1/4 कप मैदा घेतलेला आहे। एक कप आणि पाव कप मैदा घेतलेला आहे आणि त्यात आपल्याला 3/4 कप पिठी साखर घालायची आहे। यात मी आता 1 चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा। सर्व माप व्यवस्थित घ्यायचे तरच केक छान होतो, फुगतो व्यवस्थित, चुकत नाही। चाळून घ्यायचे चाळणीने। सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला। हे सर्व साहित्य व्यवस्थित मापाने घेतलं तर केक चुकत नाही आणि छान फुगतो। यात आता आपल्याला 1/4 कप आपल्याला दूध घ्यायचंय। दूध आपल्याला नॉर्मल घ्यायचंय, थंड नाही वापरायचं किंवा गरम पण नाही वापरायचं, नॉर्मल टेम्परेचरचं दूध वापरायचं। मिक्स करायचं आता व्यवस्थित। दोन मिनिट आपल्याला असंच व्यवस्थित फेटून घ्यायचं मिश्रण। जर तुम्हाला घट्ट वाटलं तर 2-3 चमचे दूध तुम्ही अजून ऍड करू शकता। याप्रमाणे मिश्रण झालं पाहिजे, जास्त पातळ नकोय। तर मी इथे एक कुकरचा डबा घेतलेला आहे, त्याला सगळ्या बाजूनी मी तेल लावून घेतलेलं आहे। आतमध्ये बटर पेपर टाकलेला आहे, तो नसेल तर डब्याला पूर्ण व्यवस्थित तेल लावून घ्यायचंय। हे मिश्रण घालायचं त्यात। मिश्रण हे अर्ध्या डब्यापर्यंतच टाकायचं आपल्याला, पूर्ण डबा भरून नाही टाकायचं। सेट करून घ्यायचं व्यवस्थित। आता मी इथे कढाई ठेवलेली आहे अगोदरच गरम होण्यासाठी। अगोदर प्री हीट करून घ्यायची आपल्याला कढाई। खाली स्टँड ठेवलेला आहे मी, त्यात आपल्याला केकचं भांडं ठेवायचं आहे।
25 ते 30 मिनिट आपल्याला हा केक बेक करायचा आहे. 30 मिनिट झालेले आहे. आपण चेक करूया. पाहू शकता केक छान फुगलेला आहे. सुरी घालून पाहूया आपण. अतिशय क्लीन येते. केक आपला व्यवस्थित शिजलेला आहे. गॅस बंद करायचा आणि आपल्याला केकचं भांडं बाहेर काढून घ्यायचं आणि 5 मिनिट थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. केक थंड होतोय तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारा हनी सिरप बनवूया. 2 चमचे आपल्याला साखर घ्यायची. 1/4 कप पाणी ॲड करायचे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला साखर वितळून घ्यायची आणि पाण्याला एक उकळी काढायची आपल्याला. साखर वितळलेली आहे आणि पाण्याला पण उकळी आलेली आहे. यात आता आपल्याला 1/4 कप मध घालायचं आहे. हनी, पुन्हा आपल्याला एक उकळी काढायची. उकळी आलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. केक आपला थंड झालेला आहे. कडांनी आपल्याला अगोदर असं काढून घ्यायचं व्यवस्थित. प्लेटमध्ये आपल्याला आता हा केक काढून घ्यायचा आहे. एकदम स्पंजी झालेला आहे. आता आपल्याला केकची वरची थोडीशी वर आलेली बाजू आपल्याला काढून घ्यायची. पाहू शकता अजूनही अतिशय स्पंजी झालेला आहे. छान जाळी पडलेली आहे. प्लेन करायची आपल्याला वरची बाजू. वरून आता आपल्याला चमच्याने थोडेसे केकला होल पाडायचे. वरून आपल्याला आपण जे हनी सिरप बनवलेलं आहे ते घालायचं आहे. हनी सिरप आता आपण सगळ्या बाजूने व्यवस्थित केकवरती घातलेला आहे. पॅन आपल्याला आता मीडियम फ्लेमवरती गरम करायचा आहे आणि त्यात 1/4 कप मिक्स फ्रूट जाम घेतलेला आहे तो घालायचा आहे. आणि त्यात आपल्याला 1 चमचा मध घालायचा आहे. हनी मिक्स करायचं व्यवस्थित. आपल्याला फक्त जाम वितळून घ्यायचा आहे. जास्त ओव्हर कुक नाही करायचं. गॅस आता आपल्याला बंद करायचा आहे. आपला जाम वितळलेला आहे. आता हा जाम आपल्याला केकच्या वरून घालायचा आहे. सगळ्या बाजूनी व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे.
सगळ्या बाजूने आपण व्यवस्थित जाम लावून घेतलेला आहे आणि वरून आपल्याला आता मी हे ओलं खोबऱ्याचा मागचा भाग काढून घेतलेला आहे. हा व्हाईट भाग किसून घेतलेला आहे. ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं पण घालू शकता किंवा डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरी चालेल. वरून घालायचं थोडंसं. त्याला अतिशय सुंदर दिसतोय आणि खायलाही अतिशय टेस्टी लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसं झालं मला कमेंट करून जरूर कळवा. केक आता आपण कट करून पाहूया. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर फुगलेला आहे. दिसायला अतिशय सुंदर दिसतोय.